कळंबोलीतील टाटा स्टील गोडाऊनच्या आत 40 फूट लांबीच्या ट्रेलरला अचानक भीषण आग लागली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या. काही वेळाच्या प्रयत्नानंतर अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र ट्रेलर आणि त्यामधील साहित्य जळून खाक झाले. आग लागण्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून अधिक तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.